नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत उकडलेल्या अंड्याची भाजी। भुर्जी खाऊन कंटाळलात का? आज भाजी तेही अंड्याची बनवूया। तर चला पाहूयात साहित्य। मी इकडे बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, मिरची, टोमॅटो, घरचा मसाला, हळद, मीठ आणि उकडलेल्या अंड्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत। आता मी कढईत 2 पळ्या तेल घालते। मिरची घालूयात। मिरची चांगली तेलात परतवून घ्यायची। त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालूयात। कांदा चांगला शिजला की त्यात टोमॅटोचे तुकडे घालूयात। आता हळद, मीठ, घरचा मसाला घालून चांगलं मिक्स करून घेऊयात। लगेचच अंड्याचे कापून घेतलेले तुकडेही घालूयात। पाच मिनिटं कढईवर असं झाकण ठेवूया, म्हणजे सर्व एकजीव होईल। झाकण काढून ढवळून घेऊयात। आता बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालूयात। तर मंडळी, तयार आहे आपली उकडलेल्या अंड्याची भाजी। आहे की नाही सोपी रेसिपी? तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा। आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपी घेऊन। धन्यवाद।